नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पालकची भाजी बटाटा घालून बनवणार आहे। त्यासाठी बघा ही एक जोडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत बघा। असं मोठं कापून घ्यायचं, बारीक लय कापायचे नाहीयेत। आणि एक बटाटा बघा साल काढून असे पातळ कापून घेतलेले आहेत, अशा पद्धतीने कापून घ्यायचे। त्यासाठी बघा 3 चमचे बेसन पीठ घेतले आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। छोटा अर्धा चमचा जिरे धने पावडर, छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आहे, 2 चिमूट हिंग पावडर, 1 छोटा चमचा सफेद तीळ आणि आपल्याला थोडासा ओवा लागणार आहे। ओवा थोडासा आपण हाताने चोळून टाकूया। ही बिन तिखटाची बघा हिरवी मिरची मी कुटून घेतलेली अशी मोठी मोठी आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं पण कुटलेलं आहे। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता हे पालक जे आपण धुवून ठेवलं होतं नितळत, पाणी नितळलेलं पालक घ्यायचं, पाणी नाही पाहिजे त्याच्यामध्ये। आता आपण हे थोडंसं टाकून मिक्स करून घेऊया। पालक बघा सगळे मिक्स करून घेतलेले अशा पद्धतीने मिक्स करायचे, पाण्याचा वापर थोडा सुद्धा करायचा नाहीये। आता ह्याच्यामध्ये आपण हे बटाट्याचे काप केले होते पातळ एकदम करायचे, जेवढे तुम्हाला पातळ करता येतील तेवढे पातळ करायचे आणि हे आता मिक्स करूया आपण। बघा अशा पद्धतीत कालवून घ्यायचं। जर तुम्हाला पीठ लागलं ना तर बेसन पीठ टाकायचं, तांदळाचं पीठ टाकू नका। ह्याच्यामध्ये ना एवढं तेल टाकायचं बघा, एक छोटासा चमचाभर तरी गरम तेल टाकायचं, गार तेल टाकायचं नाही, कडक गरम तेल पाहिजे आणि टाकायचं। मिक्स करून घेऊया। तेल असते बरं का, लक्ष ठेवून करा, भाजं गरम कडक तेल होतं ते। आता हे पीठ बघा असं जे केलंय ना ते एक साईडला सारायचं आणि बनवायला घ्यायचं। तर बघा असं उचलायचे आणि असं करून टाकायचे। आपल्याला तेल कडक गरम झालं की नाही तर गॅस मिडियम करायचा आणि बघा सोडून घ्यायचे। एकदम कडक झालेलं आहे बघा तेल आणि थोडे थोडे टाकते हे बघा, अशा पद्धतीत टाकून घ्यायचे आणि चांगले लगेच उलटे करायचे नाहीत। खालची साईड चांगली भाजली की मगच उलटे करायचे बघा, हे असे। तर एवढेच आपण करून घेऊया बघा, असे आपाप वर येतात मग टाकले की, आणि असे पलटे करून घ्यायचे, एकदम कडक भाजायचे, 1 नंबर लागतात चवीला। बघा झाले तळून एकदम, बघा कसा कलर छान आलेला आहे आणि ह्याला तेल जास्त राहत नाही। आता आपण प्लेटमध्ये काढूया। एकदम सुके सुके होतात, एकदम मस्त लागतात, 1 नंबर लागतात। तर मी अशा पद्धतीने बनवून घेते आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।